नवी मुंबई आवाज को सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाइए नवी मुंबई पनवेल उरण और लोनावला की ताजा तरीन खबरें। अन्न व औषधे प्रशासन विभाग पेन जिल्हा रायगड यांनी डिफेन्स ईएसआय शासकीय योजनेद्वारे पुरवठा होणारे गॅलवास 50 mg हे औषध तळोजा येथून मिळून आल्याने काळ्या बाजारामध्ये विक्री करणाऱ्या रॅकेटमधील आरोपींना मध्यवर्ती कक्ष गुन्हे शाखा नवी मुंबई यांनी अटक केली आहे। ही सर्व औषधे 17,07,979 रुपये किमतीची असून ती सर्व जप्त करून त्यामध्ये भारतातील विविध राज्यातील 9 आरोपींचा सहभाग असून त्यांना अटक करण्यात आली असून गुन्हे अंतर्गत विविध कलम लावण्यात आले आहेत। पुढील तपास पोलीस करत आहे। त्यामध्ये महेश नागांसुरे, सचिन वाडसकर, सचिन बलदावा, नीरज कुमार सिंग, संजय गर्ग, तरुण मदान, हरप्रसाद गुप्ता, शिवम गुप्ता या आरोपींचा सहभाग आहे। अशी सर्व माहिती नवी मुंबई पोलीस आयुक्त संजय कुमार यांनी पत्रकार परिषदेतून दिली। सदर गुन्ह्यांची व्याप्ती ही नवी मुंबई, मुंबई, पुणे तसेच परराज्यातील मोठ्या प्रमाणात असल्याची दिसून आली आहे। तपासादरम्यान सदर औषधेही पुणे, दिल्ली, आग्रा, अमृतसर, जम्मू, इंदोर, पटना, लखनौ व ठिकाणाहून काळ्या बाजारामधून श्री समर्थ डिस्ट्रीब्युट सानपाडा नवी मुंबई येथे घेऊन त्या औषधाची स्ट्रीप व पॅकेटवरील डिफेन्स सप्लाय नॉट फॉर सेल असा शिक्का असलेली अक्षरे विशिष्ट केमिकलचा वापर करून खाडाखोड करून त्या औषधाची बनावट बिले तयार करून मेड लाईफ तसेच इतर औषधे विक्रेत्यांना विक्री करत होते। अशी माहिती माध्यमांशी बोलताना गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त तुषार दोशी यांनी याबद्दल अधिक माहिती दिली। अन्न व औषध प्रशासन विभागाने एक गुन्हा दाखल करण्यात आला होता आमच्याकडे तळोजा पोलीस स्टेशनला, ज्याच्यामध्ये फिर्यादी हे अन्न व औषध विभागाचे अधिकारी होते। त्याच्यामध्ये एक औषध आहे गॅलवास, हे गॅलवास औषध हे डिफेन्स आणि काही ज्याला आपण इतर काही संस्था आहे त्याला गव्हर्नमेंटतर्फे सप्लायचा कॉन्टॅक्ट नॉवार्टिसला मिळालेला होता। या नॉवार्टिस कंपनीतर्फे जेव्हा हे सप्लाय होतं आणि त्याच्यानंतर या एक कंपनी आहे इथे तळोजाला, ज्याच्यामध्ये त्याच्या ते जे डिफेन्स लिहिलेलं फॉर डिफेन्स यूज लिहिलेलं असतं ते पुसलेलं आढळलं आणि त्याच्या आधारे सुमारे 12 बॉक्सेस मिळाले आणि तो गुन्हा नंतर दाखल करण्यात आला। त्या तपासात आपण हे जाळं मोठं आहे, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण पठाणकोट आणि वाराणसीच्या 2 मिलिटरी हॉस्पिटलपर्यंत पोचलो आहे। एक तपास असा सांगतो की त्या ठिकाणून हे औषधं ही जी आलेत त्याच्यानंतर मग एका इथे एक नवी मुंबई ते कंपनी होती तिथे ती पुसलं जायचं ते सगळं आणि त्याच्यानंतर मग त्याला रेग्युलर सप्लायमध्ये आलं जायचं। म्हणजे गॅलवास हे औषध इतरही ठिकाणी आहे आणि डिफेन्स सप्लाय करता आहे, डिफेन्स सप्लाय करता आहे ते सबसिडाइज्ड आहे। तर जी टीम होती ती त्याला पुसायची आणि नंतर रेग्युलर सर्क्युलेशनमध्ये घ्यायची, अशा प्रकारे हा गुन्हा आहे। याच्यामध्ये सुमारे 9 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत। हा मोठा तपास आहे, याच्यामध्ये काही म्हणजे ज्याला आपण एक एक लिंक आम्ही पुढे पुढे जातो आहे। 9 आरोपी अटक केले आहेत, अजूनही तपास चालू आहे, ज्याच्यामध्ये काही इतर ठिकाणचे पंजाब आणि त्या ठिकाणचीही मिलिटरी हॉस्पिटल्स किंवा त्या ठिकाणचे डिस्ट्रीब्युटर्स हे तपासण्याचं काम चालू आहे। इनफॅक्ट अशा प्रकारचा अजून एक गुन्हा सानपाडालाही आहे आणि अशाच प्रकारचे नवी मुंबई, मुंबई आणि पुणे परिसरात मिळून 11 गुन्हे दाखल आहेत। त्या 11 गुन्ह्यांचा वेगवेगळा तपास चालू आहे। आमच्याकडचे जे 2 गुन्हे आहेत त्याच्यामध्ये आम्ही हा तपास केलेला आहे। आहेत काही आरोपी पंजाब, वाराणसी या ठीक जम्मू अशा ठिकठिकाणचे आहेत, पुण्याचे आहेत, दिल्लीचे आहेत, आग्र्याचे आहेत, असे आहेत। व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित रणेश, प्रिया भुजवांचा रिपोर्ट। नवी मुंबई आवाज को सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाइए नवी मुंबई पनवेल उरण और लोनावला की ताजातरीन खबरें।